राम जय राम जय राम श्री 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 राम जय राम जय राम जय राम श्री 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 राम जय राम। या ठिकाणी बसून प्रभू रामचंद्रांचा जो काही त्रयोदशाक्षर मंत्राक्षरी असा जो मंत्र आहे श्रीराम जय राम जय राम, या मंत्राचा 13,000 जप आणि 13,000 हवन असं या ठिकाणी या मंदिरामध्ये करून आम्ही त्या जो काही आनंदाचा हा आपला प्रतिष्ठापनेचा क्षण आहे त्या क्षणामध्ये किंबहुना त्या आनंदोत्सवामध्ये सहभागी होण्याचा हा थोडासा आम्ही या ठिकाणी धावे गावामध्ये संपूर्ण ग्रामस्थ संपूर्ण भक्तजन यांनी एकत्रितरित्या या ठिकाणी महिला पुरुष मुलं सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी हा मोठ्या आनंदाचा हा क्षण आम्ही या ठिकाणी अनुभवला।